जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल रितिक एडिटिंग वर्ल्डला. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलला फर्स्ट टाईमच आला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकनला ऑलवर प्रेस करा. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि फोटो एडिटिंग दोन्ही पण शिकत असतो. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमध्ये बनवणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल 6 इफेक्ट यूज केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा, कारण मित्रांनो तुम्हाला समजणार नाही की कोणता इफेक्ट कुठे यूज करायचा आहे. ठीक आहे, त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड जर काही समस्या असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल झाला असेल तर प्लीज टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. कारण मित्रांनो, टेलिग्रामवरती आपण आपले डेलीचे मटेरियल लवकरच प्रोव्हाइड करत असतो. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघून घेऊया, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. ओके, जर मित्रांनो प्रिव्ह्यू आवडला असेल प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, मला सर्वांनाच माहीत असणार की अलाइट मोशन ॲपमध्ये एडिटिंग करण्यासाठी आपल्याला बिटमार्क आणि सेकवेक प्रोजेक्टची लिंक लागते. तर मित्रांनो, या दोन्ही प्रोजेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही इनपुट करून घ्यायचं. ओके मित्रांनो, इनपुट केल्यानंतर आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. मित्रांनो, बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये टोटल 6 इफेक्ट जे काही आपले ते यूज करणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला उघडणावं म्हणून मी तुम्हाला पूर्ण इथं लिहून दिलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पूर्ण 60 इमेजेस इथे ॲड करायचे आहे. तर मित्रांनो, त्यासाठी मी तुम्हाला इमेजेस दिलेले आहे. तर मित्रांनो, काय करायचं, आपल्याला प्लस आयकॉनवरती टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला इमेजेस दिलेले ते पूर्ण इमेजेस तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे अशा पद्धतीने. मित्रांनो, इमेज बरोबर स्क्रीनवरती येते. त्यानंतर मित्रांनो, या प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करायचं आहे आणि राईट साईडचा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला पूर्ण इमेजेस इथे ॲड करून घ्यायचे आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता आपण कशा पद्धतीने इथे इमेजेस ॲड केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा 2 लाल बिटमार्कच्या मधामध्ये एक इमेज इथे ॲड करून घ्यायचा. ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्या इथून बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो, बॅक आल्यानंतर आपल्या सेकइफेक्ट प्रोजेक्टवरती जायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती टच करायचं आहे, या आडव्या 3 डॉटवरती टच करून इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. ओके, त्यानंतर आपल्या इथून बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो, बॅक आल्यानंतर आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. मित्रांनो, बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर याला खाली स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो, खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथं 1.12 पासून तर मित्रांनो 3.3 पर्यंत आपल्याला पहिला इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे. इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर टच करून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ठीक आहे मित्रांनो, 1.12 पासून आपल्याला 3.3 पर्यंत हा पहिला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आपण पुन्हा समोर जाऊया, त्याला खाली स्क्रोल करू. ठीक आहे मित्रांनो, इथं मग तुम्ही बघू शकता 10.9 पासून मित्रांनो इथं आपल्याला 10.9 पासून तर 11.19 पर्यंत आपल्याला दुसरा म्हणजे पहिला इफेक्ट इथं लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला इमेजवरती टच करून इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही 10.9 पासून तर मित्रांनो आपल्याला 11.19 पर्यंत पहिलाच इफेक्ट लावायचा आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो थोडं खाली स्क्रोल करून घ्यायचं आपण. मित्रांनो, खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता 13.18 पासून तर मित्रांनो आपल्याला 15.12 पर्यंत अजून पहिलाच इफेक्ट लावायचा आहे. मित्रांनो, 13.18 पासून तर 15.12 पर्यंत. ओके, 13.18 पासून मित्रांनो आपल्याला 15.12 पर्यंत हा पहिला इफेक्ट इथं लावून घ्यायचा. ओके, त्यानंतर मित्रांनो पुन्हा आपण समोर जायचं आहे, त्याला खाली स्क्रोल करायचं अशा पद्धतीने. इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता 19.6 पासून तर 25. ओके मित्रांनो, इथपर्यंत आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता 19.6 पासून तर आपल्याला मित्रांनो 20.25 पर्यंत आपल्याला पहिलाच इफेक्ट इथं लावायचा आहे. ओके, इथून मित्रांनो 19.6 पासून तर मित्रांनो आपल्याला
सॉरी 20.25पर्यंत म्हणजे या छोट्या छोट्या इमेजला आपल्याला लावायचं आहे. ओके, पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा याला खाली स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. खाली स्क्रोल केल्यानंतर पुन्हा इथं आपले छोटे छोटे इमेज बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, 22.14 पासून तर मित्रांनो आपल्याला समोर लावायचं आहे 24.17 पर्यंत. ओके, ठीक आहे मित्रांनो, 22.14 पासून तर मित्रांनो आपल्याला इफेक्ट लावायचा आहे 24.17 पर्यंत. तर मित्रांनो 22.14 जो इमेज आहे तर त्या इमेजवरती टच करून इफेक्टवरती जायचं आहे. आडव्या 3 डॉटपर्यंत पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्याला पूर्ण इमेजला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, 22.14 पासून तर आपल्याला 24.17 पर्यंत पहिलाच इफेक्ट लावायचा. ओके, त्यानंतर पुन्हा समोर स्क्रोल करायचं याला. पुन्हा आपण खाली चेक करायचं आहे. मी तुम्हाला लिहूनच दिलेला आहे इफेक्टचे. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो 26.2 पासून तर आपल्याला आता समोर लावायचं 28.3 पर्यंत. ओके, 26.2 पासून तर 28.3 पर्यंत आपल्याला पहिलाच इफेक्ट लावायचा आहे. इमेजवरती टच करून इफेक्टवर जायचं आहे. इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके, 26.2 पासून तर मित्रांनो आपल्याला लावायचं आहे 28.3 पर्यंत. तर यावाल्या छोट्या इमेजवरती. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो पुन्हा आपण समोर स्क्रोल करायचं आहे. बघू शकता मित्रांनो 29.9 पासून जर आपल्याला शेवटपर्यंत पहिला इफेक्ट इथं लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पूर्ण इमेजला इथं इफेक्ट लावून घ्यायचं. ओके, त्यानंतर इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो बॅक आल्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसऱ्या इमेजवरती टच करायचं आहे. या इफेक्टवरती जायचं आहे. या आडव्या 3 डॉटवर टच करून तर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आणि इथून आपण बॅक येऊन जायचं. त्यानंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. मित्रांनो बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर याला असं खाली स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला आता मी सांगते की दुसरा इफेक्ट आपण कसा लावायचा आहे ते. म्हणजे आपल्याला एक इमेज सोडून दुसरा इफेक्ट लावायचा आहे. म्हणजे तुम्हाला सांगतेच मी, तुम्ही बघून घ्या. मित्रांनो आपल्याला 3.3 पासून तर मित्रांनो 10.9 पर्यंत आपल्याला दुसरा इफेक्ट लावायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगते मी कशा पद्धतीने लावायचं आहे. मित्रांनो पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे. आडव्या 3 डॉटवर टच करून तर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्या इथून बॅक येऊन जायचं आहे. सॉरी, एक इमेज आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि मित्रांनो दुसऱ्या इमेजला आपण लावायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरा इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे. चौथ्या इमेजला लावायचा आहे. ओके, बघू शकता मित्रांनो मी कशा पद्धतीने लावते ते. एक इमेज सोडून दुसऱ्या इमेजला मी लावत आहे. ओके, ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो आपण आता जी आपली इमेज सुटलेली होती तर त्या इमेजला आपण दुसरा इफेक्ट इथं लावणार आहे. ठीक आहे, इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे. या इफेक्टवरती जायचं आहे मित्रांनो. कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. तुम्हाला तर होई शिफ्ट हा इफेक्ट मिळेल. तर या इफेक्टवरती टच करायचं आहे. स्टार्ट सेटिंगवरती टच करायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो याला सुरुवातीला यायचं आहे. इथे एक की लावायची आहे आपल्याला. ओके, त्यानंतर मित्रांनो शेवट येऊन जायचं आणि याला पूर्णपणे 10 वरी वाढवून घ्यायचं आहे. ओके मित्रांनो 10पर्यंत वाढवल्यानंतर आपण या इफेक्ट क्लोज करून घ्यायचा आहे. या आडव्या 3 डॉटवरती टच करायचं आहे. इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो आपले सुटलेले जे इमेज होते आपण एक इमेज सोडली तर त्या इमेजला दुसरा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा. इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे. आडव्या 3 डॉटवर टच करून तर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके मित्रांनो अशा पद्धतीने लावल्यानंतर आपण इथून बॅक येऊन जायचं आहे. आपला दुसरा पण इफेक्ट आपला कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या सेफ इफेक्टवरती जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या तिसऱ्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे. आडव्या 3 डॉटवर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. ओके मित्रांनो बॅक आल्यानंतर आपल्या बीटमार्कवरती जायचं आहे. मित्रांनो बीटमार्कवरती आल्यानंतर याला असं खाली थोडं स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो इथं आपल्याला तिसरा इफेक्ट पाहायचा आहे, कुठं लिहून आहे ते. ओके तर बघू शकता मित्रांनो इथं या ठिकाणी आपला तिसरा इफेक्ट आहे 11.19 पासून. मित्रांनो 11.19 पासून तर मित्रांनो 18.18 पर्यंत आपल्याला तिसरा इफेक्ट आहे. सॉरी 13.18 पर्यंत आपला तिसरा इफेक्ट आहे. ओके, तर या इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे. आडव्या 3 डॉटवर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो समोर पुन्हा आपल्याला बघायचं आहे. बघू शकता मित्रांनो या पण ठिकाणी आपला एक तिसरा इफेक्ट आहे 15.12 पासून. मित्रांनो 15.12 पासून तर 17.3 पर्यंत आपला इफेक्ट आहे, तर याला पण पेस्ट करायचा आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो समोर अजून बघायचं आहे आपल्याला. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. बघू शकता मित्रांनो 20.25 पाशी आपला इफेक्ट आहे. तर या पण इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे.
आडव्या 3 डॉटवर तो पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. ओके. त्यानंतर समोर पुन्हा आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, 28.3 पाशी आपला एक इफेक्ट इमेज आहे मोठा, तर याला पण आपल्याला तिसरा इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा. ओके. समोर पुन्हा आपले झाले मित्रांनो, तिसरा इफेक्ट आपला झालेला आहे. त्यानंतर आपण इथून बॅक येऊन जायचं आहे. आपल्या शेक इफेक्टवरती जायचं. ओके. शेक इफेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो आपल्याला चौथ्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे. आडव्या 3 डॉटवर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. इथून आपण बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो बॅक आल्यानंतर आपल्या शेक इफेक्टवरती जायचं आहे. सॉरी, आपल्या बीट मार्कवरती जायचं आहे. मित्रांनो बीट मार्कवरती आल्यानंतर याला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. मित्रांनो आपल्याला इथे शोधायचा आपला चौथा इफेक्ट. ठीक आहे. तर मित्रांनो आपला चौथा इफेक्ट आहे 17.3 पासून तर 19.6 पर्यंत आहे शायद. तर आपण बघूया. हां, मिळाला मित्रांनो. 17.3 पासून आपल्याला इफेक्ट लावायचा 19.6 पर्यंत. ठीक आहे. इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे. आडव्या 3 डॉटवर टच करून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, 19.6 पर्यंत आपण इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला समोर बघायचं आहे. मी तुम्हाला इथं ब्लिंक इफेक्ट म्हणून एक लिहून दिलेला आहे. मित्रांनो बघू शकता 24.17 पासून तर मित्रांनो आपल्याला ब्लिंक इफेक्ट लावायचा आहे 26.2 पर्यंत. तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या प्लस आयकॉनवर टच करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला इथं एक सेफ मिळेल, तर याच्यावर टच करायचं आहे. या आडव्या 3 डॉटवर टच करून इथं फ्रीली स्क्रीन करून घ्यायचं आहे. कलरमध्ये जायचं आहे. मित्रांनो इथं ब्लॅक कलर करायचा आहे. मित्रांनो याला आपण याची आपल्याला मग राईट साईडचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. या इफेक्टवरती जायचं आहे. ह्या इफेक्टवरती जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला इथं ब्लिंक इफेक्ट हा लावून घ्यायचा आहे. याला पूर्णपणे असं वाढवून घ्यायचं. ठीक आहे. त्यानंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला इथं करायचं आहे, सुरुवातीला येऊन जायचं आहे. मित्रांनो आपण इथे दुसरा इफेक्ट लावलेला होता, बघू शकता आम्हाला. तर मित्रांनो या इमेजवरती आपल्याला टच करायचं, दुसऱ्या इफेक्टवरच्या या इफेक्टवरती जायचं आहे. याला इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. ओके. त्यानंतर मित्रांनो सुरुवातीच्या इमेजवरती यायचं आहे आपल्याला. मित्रांनो सुरुवातीच्या इमेजवरती आल्यानंतर आपल्याला इमेजवरती टच करायचं आहे. या इफेक्टवरती जायचं आहे. आडव्या 3 डॉटवर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ब्लिंक इफेक्ट दिसेल, तर या इफेक्टला इकडल्या साईडनं आपल्याला डाव्या साईडला असं खिचून घ्यायचं आहे. ठीक आहे. तो इफेक्ट आपल्याला दिसणार नाही. ठीक आहे मित्रांनो, एवढं झाल्यानंतर आपले पूर्ण इफेक्ट इथे ॲड करून झालेले आहे. ओके. ठीक आहे मित्रांनो, इफेक्ट आपले ॲड करून झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आठवणीनं जे मी तुम्हाला खाली इफेक्ट नंबर 1, 2 असे लिहून दिले आहे, हे तुम्हाला आठवणीनं पूर्ण डिलीट करून घ्यायचे आहे. चला तर मित्रांनो हे पूर्ण मी डिलीट करून घेते. ओके. तर मित्रांनो बघू शकता मी कशा पद्धतीनं पूर्ण जे आपण इफेक्ट म्हणून लिहून दिलेले होते, तर ते पूर्णच मी डिलीट केलेले. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे. या प्लस आयकॉनवर टच करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला एक बॉर्डर दिलेली आहे, तर ती बॉर्डर तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला बॉर्डर दिली आहे, तिला प्लस करायचं आहे. ओके. त्यानंतर या आडव्या 3 डॉटवरती टच करायचं आहे. याला फुल स्क्रीन करून घ्यायची. हिची लेअर मित्रांनो आपल्याला शेवटपर्यंत दुसऱ्या ऑप्शनवर टच करायचं आहे. हिला आपण शेवटपर्यंत खिचत आणायचं आहे. ओके. त्यानंतर आपण पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे. मित्रांनो सुरुवातीला आल्यानंतर आपल्या यूट्यूबचा किंवा इंस्टाग्रामचा लोगो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. आपल्याला स्टेटस आता ओके झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचा वरती. नंतर मित्रांनो व्हिडिओजमध्ये जायचं आहे. व्हिडिओ मित्रांनो आपल्याला 1080 ठेवायचा आहे आणि क्वालिटी फुल ठेवायची आणि व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशाच पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण भेटूया समोरच्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये.